नमस्कार मित्रांनो, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल स्टडी लाईफ. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पेपर 3 जसं की टायपिंग टेस्टचं पूर्ण फॉर्मॅट बघणार आहे. जसं की टायपिंग टेस्टमध्ये आपल्याला क्वालिफाईंगसाठी किती मार्क घ्यावं लागेल कास्ट वाईज सांगणार आहे मित्रांनो. आणि टायपिंग हे आपल्याला कशाप्रकारे करावं लागेल, तुम्हाला खूप सारे डाऊट असतील जसं की कॉमानंतर आपल्याला स्पेस द्यायचं का नाही, त्या रिलेटेड सर्व मी तुम्हाला यामध्ये क्लिअर करून टाकीन. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट जसं की कास्ट वाईज तुम्हाला किती की डिप्रेशन करायचं आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला पूर्ण डाऊट क्लिअर होऊन जाईल. आणि मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चला मग या व्हिडिओला स्टार्ट करूया. की मित्रांनो, पेपर 3 आपला टायपिंग टेस्ट असणार आहे. ठीक आहे, टायपिंग टेस्टमध्ये आपण बघू शकता आपलं 2000 की डिप्रेशन आणि डिप्रेशन असायला पाहिजे आणि ±5% ही चालेल त्यामध्ये डिप्रेशन. त्यानंतर 40 मार्कर असणार आहे आणि टाईम आपल्याला 20 मिनिट देणार आहेत. बघू शकता हा टाईप ऑफ एक्झाम मित्रांनो नुसतं क्वालिफाईंग इन नेचर आहे. फक्त यामध्ये क्वालिफाय व्हायचं आहे मित्रांनो यामध्ये आपल्याला. आणि या आपलं कॉम्प्युटर बेस्ड असणार आहे टेस्ट. तर त्यामध्ये मित्रांनो लँग्वेज इंग्लिश आहे, एकच लँग्वेज असणार आहे टायपिंगचं. त्यानंतर बघू शकता त्यास मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स कास्ट वाईज बघू शकता. तर की आपण ओपन URमधून असेल तर 75% आपल्याला मार्क घ्यावे लागेल. म्हणजे 40 मार्कामध्ये आपल्याला 75% घ्यावे लागणार आहेत. त्यानंतर जर की 70% OBCसाठी आणि EWSसाठी. त्यानंतर 65% मार्क्स SC ST आणि PWDसाठी. ठीक आहे, तुम्हाला इथं स्टँडर्ड सांगतो. जर क्वालिफाईंग मार्क्स बघू शकता, इथं बघू शकता आपण जनरल कॅटेगरीमधून असेल तर आपल्याला 75% पाहिजे. म्हणजे 40 मार्कामध्ये 75% म्हणजे आपल्याला 30 मार्क्स घ्यावे लागेल क्वालिफाय करण्यासाठी. OBC EWS मधून असाल तर 70% आपल्याला घ्यावं लागणार. जसं की 28 मार्क आपल्याला क्वालिफाईंगसाठी, जसं की 40पैकी आपल्याला 28 मार्क पास होण्यासाठी घ्यावं लागणार आहेत. आणि SC ST आणि PWD पण इथे ॲड करतात मित्रांनो. PWDसाठी आपल्याला 26 मार्क घ्यावं लागणार आहेत. ठीक आहे, हा तर क्लिअर झाला तुम्हाला. एवढे मार्क आपल्याला क्वालिफाईंगसाठी पाहिजे. त्यानंतर इथं बघू शकता आपण किती की डिप्रेशन केला तर सेफ म्हणजे क्वालिफाय होऊ शकतो. जनरल कॅटेगरीसाठी मित्रांनो ॲक्युरेसीनं सांगतो मी, ॲक्युरेसीसाठी आपण 1500 ते 1600 की डिप्रेशन केला तर आपण या एक्झामसाठी क्वालिफाय होऊ शकतो, म्हणजे पास होऊ शकतो. त्यानंतर OBC EWSसाठी बघू शकता 28 मार्क म्हणजे आपण 20 मिनिटात 1400 ते 1500 की डिप्रेशन केला तर आपण या पेपरला पास होऊ शकता. त्यानंतर SC ST आणि PWD पण यासाठी 26 मार्क म्हणजे आपण 1300 ते 1400 की डिप्रेशन केला तर आपण यासाठी क्वालिफाय होऊ शकता. आणि आता नेक्स्ट बघूया की डिप्रेशनमध्ये कशा प्रकारे असणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता इथं मी खाली सिंपल जसं की एक नाव लिहितो, जसं की शुभम लिहितो. ठीक आहे, तर बघितला शुभम. आता इथं बघू शकता S 1 नंबर, H 2 नंबर, 3 4 5 6 7 असं लिहिलो. हा ते बघू शकता या शुभम आ लिहिलो ना मित्रांनो, पूर्ण शुभम आज 7 की डिप्रेशनचा यायचा आपल्याला 2000 की डिप्रेशन करायचं आहे. आणि तुम्हाला कास्ट वाईज पण सांगितलं एवढं तुम्ही की डिप्रेशन केला तर तुम्ही सेफ आहात, म्हणजे तुम्ही क्वालिफाय होऊ शकता एक्झामसाठी. त्यानंतर एक तुम्हाला डाऊट आहे, जसं की आता मी जसं की नावच लिहितो शुभम लिहिला. मित्रांनो कॉमा दिल्यावर इथं स्पेस देऊन पुढचं लिहायचं की स्पेस न देता पुढचं लिहायचं ते डाऊट असेल. मित्रांनो एक सांगतो, कधी कॉमा दिल्यावर मित्रांनो स्पेस देऊन पुढचं स्टार्ट करायचं, की तिथं स्पेस द्यावं लागणार आहे मित्रांनो. स्पेस नाही दिला तर तुमचा एरर येईल. हा एक डाऊट झाला. त्यानंतर तुम्ही कॉमा असू द्या, सेमी कॉमा असू द्या, कुठल्याही प्रकारचा एक्सक्लेमेटरी साईन असू द्या मित्रांनो, त्या साईन्स आल्यावर सिम्पली एक स्पेस देऊन पुढचं स्टार्ट करा, म्हणजे तुमचं एरर येणार नाही. हा तर क्लिअर झाला. आणि मित्रांनो टायपिंगबद्दल तर पूर्ण क्लिअर झाला. अजून काही डाऊट असेल तर मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला कमेंटमध्ये ॲन्सर देईन.